हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. मी मेघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. आणि आज आपण बनवणार आहोत मेथीची खारी पापडी. त्यासाठी साहित्य आहे 4 वाट्या मैदा, 1 वाटी मेथीची पानं जी ताजी भाजी आहे त्याचे मी बारीक चिरून घेतली आहे 1 वाटी. त्याच्यानंतर अर्धा वाटी तूप आणि 4 चमचे रवा, 1 चमचा कलौंजी आणि 1 चमचा ओवा. तर आपण तयारी करूया. आता आपण सगळे जिन्नस पिठामध्ये घालूया. 1 वाटी मेथी, त्याच्यानंतर 4 चमचे रवा, कलौंजी आणि ओवा. ओवा आपण थोडासा असा चुरून घेऊया म्हणजे त्याचा वास छान येईल. त्याच्यानंतर 2 चमचे मीठ घालूया. मीठ तुम्ही चवीप्रमाणे घ्या. त्याच्यानंतर हे सगळं आपण तूप याच्यामध्ये घालूया. आणि हे सगळं आपण मिश्रण मळून घेऊया. आणि हे आपण घट्ट मळून घ्यायचं आहे, पुरीपेक्षाही घट्ट. अजिबात पातळ मळायचं नाहीये आणि खूप कमी पाणी वापरायचं आहे. थोडं थोडं पाणी वापरत घट्ट मळायचं आहे. असं आपलं पीठ मळून झालंय घट्ट. आणि आपण याला आता 20 मिनिटासाठी झाकून ठेवूया. आता आपली 20 मिनिटं झालेली आहे. तर आपण हे झाकण खोलूया आणि आता आपण लाटायला घेऊया. याचे छोटे छोटेसे गोळे करून घ्यायचे आणि आपण लाटूया. पोळपाट लाटण्याला असं थोडंसं तूप लावून घेतल्यात आपण ही लाटी घेऊया आणि लाटूया. पातळ लाटायचं आहे, एकदम पातळ. जेवढे पातळ होईल तेवढ्या त्या खुसखुशीत होतील, क्रिस्पी होतील छान. आपली लाटी तयार झाली आहे. आता आपण याचे 2 भाग करूया मधून. त्याच्यानंतर एक भाग उचलून थोडासा पुढे न्यायचा आणि दाबून घ्यायची आपण. हा दुसरा भागही तसाच पुढे न्यायचा आहे आणि दाबून घ्यायची. अशी आपली तयार झाली आहे पापडी. आता आपण अशा सगळ्या करून घेऊया. आणि तुम्हाला असं वाटलं की आपल्याला थोडं पातळ लाटता येत नाहीये तर असं करा की त्याच्यावर टोचे मारून घ्या काट्याने आणि मग 2 भाग करा. आणि आहे त्याच पद्धतीने पापडी करून घ्या. अशी दाबून घ्यायची, मग ती फुलत नाही, क्रिस्पी होते. आता अशा आपण लाटून घेतल्यात पापड्या. आता आपण या तळायला घेऊया. आता आपलं तेल गरम झालंय आणि आता आपण या पापड्या तळून घेऊया. छान आपण आता याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेऊया.
छान रंग आलाय गोल्डन ब्राऊन. आता आपण या काढून घेऊया आणि हा मंद आचेवरच तळा म्हणजे छान क्रिस्पी होतील. आता आपण या काढून घेऊया. आणि तुमच्याकडे फ्रेश मेथी नसेल तर कसुरी मेथी टाकली तरी चालते. आता आपण या तळून घेऊया. अशी आपली मेथी पापडी तयार झाली आहे आणि तुम्ही बघाल ती किती क्रिस्पी आहे. अशी क्रिस्पी झालेली आहे. तर तुम्हाला ही माझी डिश आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.